नमस्कार, आज मी तुम्हाला 10 मिनिटात तगार साखर बनवून दाखवणार आहे। तर गॅसवर कढई ठेवलेली आहे मी आणि मी साखर घेतलेली आहे। ही 2.5 वाट्या साखर आहे। तर आता कढईत घालून घ्यायची आहे आपल्याला साखर। आणि त्याच्यातच हा 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। मी पूर्ण भरून पाणी घेतलेलं आहे 1 वाटी। तर आता आपण साखर मध्ये घालून घेऊया। 2.5 वाटी साखरेला मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। याच वाटीने मी साखर मोजून घेतलेली आहे। आणि आता साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता छान अशी साखर आपली विरघळलेली आहे। आपल्याला सतत असं ढवळतच राहायचं आहे। शक्यतो नॉनस्टिकच पॅन तुम्ही वापरा, नाहीतर साखर चिपकण्याची शक्यता असते, म्हणून नॉनस्टिक पॅन वापरा तगार साखर बनवायला। आणि सतत असं आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे मिक्स करत राहायचं आहे। तर तुम्ही बघू शकता साखर बनायला सुरुवात झालेली आहे। आता आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे। तर हा मी 2 चमच तूप घेतलेला आहे, तो घालून घेते आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तूप घातल्याने आपली तगार साखर छान अशी दाणेदार बनते। तर तुम्ही बघू शकता तगार साखर बनायला सुरुवात झालेली आहे। चला, तर गॅस मी आता बंद केलेला आहे। तर तुम्ही बघू शकता छान अशी साखर आपली सुटसुटीत तयार झालेली आहे। मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅसवरच मी साखर आहे ना त्याची फोडून घेते। आणि असे गुठल्या झालेले असतील ना, तर अशा आपल्याला गरम गरम असतानाच फोडून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता किती छान अशी साखर झालेली आहे, एकदम सुटसुटीत। तर चला, आपली साखर बनवून तयार झालेली आहे। तर तुम्ही बघितलं झटपट 10 मिनिटात मी तुम्हाला दाणेदार तगार साखर बनवून दाखवलेली आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।